आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। अधिकारी फोन उचलत नसल्यास थेट टोल फ्री क्रमांकावरती तक्रार करण्याचं आवाहन महावितरणच्या अधीक्षक अभियंत्यांनी केलंय। पाहूयात। स्मार्ट मीटरला आपण टीओडी पण म्हणतो, टाइम ऑफ डे मीटर, म्हणजे कुठल्या तासाला किंवा कुठल्या वेळेमध्ये किती वापर केला तर त्या वेळेप्रमाणे त्या ग्राहकाची त्या वापराची नोंद होते। आणि जी आपल्या स्मार्ट मीटर बसल्यानंतर जी ग्राहकांना जो बेनिफिट आहे तो असा बेनिफिट आहे की सकाळी 9 ते 5 या दरम्यान जर आपण वापर केला तर त्या युनिटचा 25-26 मध्ये 80 पैसे तुम्हाला रिबेट मिळणार आहे। आणि आता आपल्या ह्या 26-27 म्हणजे एप्रिल नंतर त्याचा 85 पैसे रिबेट मिळणार आहे। आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला त्या स्मार्ट मीटरचं ॲप पण आहे, मोबाईल ॲपला तुम्ही पण त्याचा तुमचा वॉच करू शकता। आणि बाकी तुमच्या अर्थिंग लूज होणे, कुठं लिकेज करंट असणे याचं ऑब्झर्वेशन पूर्णपणे आपल्या स्मार्ट मीटर दिसतं। त्यामुळे स्मार्ट मीटर हे ग्राहकांच्याच फायद्याचं आहे। ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आवाजावी किंवा एक्स्ट्रा वापराची नोंद 100% होत नाही। आणि तिथं जर कोणाला जर शंका जरी असेल आम्ही त्या शंकेचं पण आम्ही 100% निरसन करतो। माझं सर्व आपल्या जिल्ह्यामधील ग्राहकांना माझं एक आव्हान आहे की आपण स्मार्ट मीटर बसून आपण आपला एक आर्थिक बेनिफिट 100% करावा। दुसरं असं प्रकाशन झालं की आमचे अधिकारी फोन उचलतात किंवा न उचलतात। आम्ही उद्या किंवा ह्या 2 दिवसामध्ये आम्ही आमच्या सर्व अधिकाऱ्यांचे फोन नंबर पण आम्ही पब्लिश करतो एरिया वाईज पेपरला। दुसरं आमची जिल्हा सनियंत्रण जी हे आहे कक्ष आहे तिथला आमचा टोल फ्री नंबर आहे। तो टोल फ्री नंबर आहे 78 75 76 50 19। हा 24/7 हा चालू असतो। त्याच्यामध्ये रोटेशन वाईज आमची 4 शिफ्टमध्ये ड्युटी असते। तुम्ही ह्या नंबरला पण कायमस्वरूपी फोन करू शकता। तसेच महावितरणचा टोल फ्री नंबर आहे 1912। आपण ह्यावर सुद्धा आपण डायरेक्ट तक्रार आपली नोंदवू शकता। माझी एक 20 ग्राहकांना एक नम्र विनंती आहे, आपल्या बिलावर जे आपले मोबाईल नंबर आहेत ते खरंच करेक्ट आहेत का? जर करेक्ट जर नसतील तर ते आपल्या कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन ते मोबाईल नंबर अपडेट करावे। जर अपडेट जर केलं तर तुमच्या मीटरचं रिडिंग आलं आहे, तुमचा वापर एवढा आहे, तुमचं बिल जनरेट झालं आहे, तुमच्या बिलाची रक्कम एवढी आहे, तुमच्या बिलाची ही तारीख आहे, तुमचं बिल तुम्हाला हे भरणं गरजेचं आहे। प्लस ज्यावेळेस एखादा विद्युत पुरवठा खंडित होतो किंवा कामासाठी सप्लाय बंद होतो त्यावेळेस तुम्हाला ह्या घटनेची तुमच्या मोबाईलला तुम्हाला SMS द्वारे याचा तुम्हाला बेनिफिट मिळतो, म्हणजे तुम्हाला याची माहिती उपलब्ध होते। दुसरं आपलं सोलारचं जे विषय आहे की रूफटॉप सोलार हे अप टू 3 किलोवॅटपर्यंत आपल्या केंद्र सरकारची त्याला सबसिडी आहे। 1 किलोवॅटला 30,000, 2 किलोवॅटला 60,000 आणि 3 किलोवॅटला 78,000। 3 किलोवॅटपर्यंत जर आपण सोलार बसवलं तर आपलं बिल 0 पण होऊ शकतं किंवा कमी पण होऊ शकतं। आणि जर आपण समजा एक्स्ट्रा जनरेशन जर केलं त्याचा पण तुम्हाला त्याचा वेगळा बेनिफिट मिळतो। आणि दुसरी एक आपली स्मार्ट स्कीम आहे। स्मार्ट स्कीममध्ये आपले BPL, SC ST आणि जनरल असे त्यांनी 4 कॅटेगरी वेगळ्या केल्या आहेत। तर स्मार्ट स्कीममध्ये फक्त 1 किलोवॅट सोलार ग्राहकांना बसून मिळणार आहे विथ बॅटरी। त्याच्यामध्ये BPL कंझ्युमरला फक्त 2,500 रुपये खर्च आहे, SC STला फक्त 5,000 रुपये खर्च आहे आणि जनरलला 10,000 रुपये खर्च आहे। म्हणजे एकूण सोलारचं जी कॉस्ट आहे ती 50,000 आहे। म्हणजे 50,000पैकी BPLला 2,500, SC STला 5,000 आणि जनरलला 10,000। त्यामुळं एवढा चांगल्या प्रकारे बेनिफिट आहे। आणि ह्या पण योजनेचा स्मार्ट स्कीमचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा अशी मी महावितरणतर्फे सर्वांना नम्र विनंती करतो। इथून पुढे आम्ही कामामध्ये सुधारणा करतोय, आणखी सुधारणा करण्याचा प्रयत्न करू। आपले पण सर्वांचे ग्राहकांचे पण सहकार्य असावे। आपण आहात तर आम्ही आहोत आणि आम्ही आमच्या सेवेकरता कायमस्वरूपी आपल्या 100% सेवेसाठी आम्ही उपलब्ध असणार आहे। आमचे सर्व अधिकारी कर्मचारी आपले फोन सर्वांचे रिसीव्ह करतील। आमचा कंट्रोल रूमचा पण आहे आणि टोल फ्री नंबर डबल सांगतो मी 1912 आणि कंट्रोल रूमचा नंबर डबल सांगतो मी 78 75 76 50 19। धन्यवाद।